मी शेवचा उपमा बनवते. त्याचं साहित्य दाखवते. ही शेव आहे, हे बारीक करून घेतली आहे. म्हणजे ही कच्ची शेव घेतली आहे मी. ही 2 वाटी शेव आहे. हे कांदा आहे, एक कापून घेतला आहे बारीक. हे तेल आहे 2 चमचा. हे काजू आहे थोडेसे, म्हणजे असे बारीक तुकडे करून घेतले आहे. ही साखर आहे, म्हणजे आपल्याला चवीपुरती टाकायची आहे. ही थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून, आणि अर्धा लिंबू आहे. हे खोबरं आहे, ओलं खोबरं आहे थोडंसं घेतलं आहे. हे मिरची आहेत, 2 मिरची कापून घेतले आहे. आणि हे मीठ आहे, चवीपुरतं घ्यायचं आहे. आणि हे फोडणीसाठी आहे ना, हे कढीपत्त्याची पानं आहे 4-5, 2 लवंग आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा आहे, थोडंसं जिरं आहे, थोडीशी मोहरी आहे. आता मी पहिलं आहे ना शेव भाजून घेते. ते उपमा बनवण्यासाठी हे पाणी उकळायला ठेवलं आहे 2 वाट्या. ते पाणी उकळते तोपर्यंत मी शेव भाजून घेते. गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं म्हणजे 1 चमचा तेल टाकायचा असा, आणि त्याच्यामध्ये ही शेव टाकायची, म्हणजे भाजून घ्यायची आहे. म्हणजे जास्त नाही भाजायची आहे, म्हणजे अशी थोडीशी भाजून घ्यायची. गॅस फास्ट करते. म्हणजे आता जसा थोडा कलर चेंज करायचा, म्हणजे चेंज करायला म्हणजे द्यायचा, म्हणजे थोडासा सफेद आहे ना, म्हणजे थोडासा लाल व्हायला द्यायचा. शेव आपली अशी मस्त लाल कलर झाला आहे. आता मी काढून घेते. ही अशी शेव भाजून घ्यायची, असा कलर थोडा लाल व्हायला द्यायचा. आता मी काय करते, आता हे परत कढई खाली करून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये तेल ओतते. असं 2 चमचा तेल घ्यायचा, थोडासा शेव भाजायला घ्यायचा आणि बाकीचं असं ठेवायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना हे दालचिनीचा तुकडा घेतला आहे, हा बघा. त्याचा थोडा 2 भाग करायचे आणि असे टाकायचे. 2 लवंग घेतले आहेत. त्याच्यामध्ये आहे ना हे 4-5 कढीपत्त्याची पानं घ्यायची, आणि जिरं आणि मोहरी थोडी थोडी घ्यायची. आता फास्ट केलाय जरा. आता त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा टाकायचा. 1 कांदा घेतलाय वाटून, बारीक चिरून घेतलाय कांदा. आता त्याच्यामध्ये आहे ना ही मिरची टाकते. 2 मिरची घेतली होती बारीक करून. कांदा असं मस्त भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. आता त्याच्यामध्ये आहे ना हे थोडं ओलं खोबरं आहे ते घेतले. आता त्याच्यामध्ये आहे ना ही भाजलेली जी शेव आहे ना ती मी आता त्याच्यामध्ये टाकते. शेव अशी त्याच्यामध्ये आहे ना सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. गॅस बारीकच केला आहे आधी. ह्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ, म्हणजे साखर टाकायची. आपल्याला गोड पाहिजे तर जास्त टाकायचं, गोड नको असेल तर कमी टाकायची. आणि त्यामध्ये आता थोडंसं चवीपुरतं मीठ, हे मीठ आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना ही कोथिंबीर टाकते. असं मिक्स करायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना जे मी पाणी आता उकळायला ठेवलंय ना, पाणी आता उकळायला ठेवलेलं ना ते आता चांगलं गरम झालं आहे. ते आता पाणी आहे ना मी गॅस बंद करते पाण्याखालचा, आणि पाणी आहे ना त्या शेवमध्ये ओतते. तर शेव चांगली अशी हलवून घ्यायची गॅस फास्ट करून, आणि त्याच्यावर थोडं आहे ना झाकण मारायचा. आता थोडा टाइम मी झाकण मारते. आता बघूया, झाकण खोलून बघते. आपला उपमा छान झाला आहे, शिजतोय चांगला. आता परत मी आहे ना हे जरा सुकायला देते, 1 मिनिटासाठी झाकण मारते आणि मग तुम्हाला काढून दाखवते. छान झाला आहे. आपला बघूया उपमा तयार झालाय का.
मस्त छान झाला आहे, एकदम मस्त झाला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी थोडेसे काजू घेतले, हे बघा, याचे टाकायचे आणि मिक्स करायचं. गॅस आता बंद करते. एकदम छान झालं आहे. आता तुम्हाला मी काढून दाखवते. शेवयाचा उपमा आहे ना, छान झाला आहे, मस्त झाला आहे. आता त्याच्यावर खाताना आहे ना असा लिंबू पिळायचा. तुम्ही पण असा बनवा मस्तपैकी शेवयाचा उपमा.